जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आरटी टेक्निकल बॉय चॅनलवर आणि एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण झालेला आहे. अभी मजा आएगा ना भिड़ो. तर भावांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून ओळखलंच असेल की आजचा व्हिडिओ आपण कशावर बनवलेला आहे. तर भावांनो, आज मी तुम्हाला 55 HD थंबनेल बॅकग्राऊंड देणार आहे. हो भावना, खरंच आज मी तुम्हाला 55 HD थंबनेल बॅकग्राऊंड देणार आहे. तर भावना, ते कशाप्रकारे डाउनलोड करायचे, कशाप्रकारे ते ओपन करायचे सगळे सांगणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहून व्हिडिओ स्किप न करता पहा. तर भावना, तुम्हाला व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक सांगतो, त्या 55 HD थंबनेल बॅकग्राऊंडच्या झिप फाईलला एक पासवर्ड आहे. हरामी हो बेटा. तो पासवर्ड ह्या व्हिडिओमध्ये कुठेतरी मिळून जाईल, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्णपणे पहा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे अगदी फ्री असते. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. चला तर मग कसलाही वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा लाइक और शेयर ठोक दीजिए. 5000 लौटे दिख जाना चाहिए. तर भावना, तुम्हाला काय करायचं, आपल्या टायटलवर क्लिक करून खाली डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्याच्यावर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथे तुम्हाला 55 HD थंबनेल बॅकग्राऊंडच्या पुढे एक निळी लिंक दिसत असेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर कशाप्रकारे इंटरफेस येईल ते तुम्हाला स्क्रीनवर बघा. तर भावना, बघू शकता अशा प्रकारे तुमच्या पुढे निळी लिंक मिळून जाईल. त्या निळ्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुमच्या पुढे दोन ऑप्शन येते. ते तुम्हाला इथं क्रोमवर सिलेक्ट करायचे. तर भावानं, क्रोम सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या पुढे ऑप्शन येतील. तर भावानं, इथं बघू शकता वर तुमच्या चॅनलचा लोगो आहे, तिथं 3 डॉटच्या कडेला एक डाउनलोडचा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली दोन ऑप्शन येतील, तर तुम्हाला क्रोमवर सिलेक्ट करायचं आहे. तर इथं थोडंसं लोडिंग घेईन भावांनो. लोडिंग घेतल्यानंतर खाली बघू शकता डाउनलोडचं ऑप्शन आलेलं आहे. त्या डाउनलोडच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपली फाईल डाउनलोड व्हायला लागली आहे. इथं डिटेल्स नाव त्याच्यावर क्लिक करू. तर आपली फाईल 5 MB झालेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा आणि फाईल डाउनलोड होईपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे फ्री असते भावना, म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपली 9 MB फाईल डाउनलोड झालेली आहे. तर फाईल किती मोठी नाही भावना, फक्त 15 MB फाईल आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पहा भावांनो. व्हिडिओमध्ये 4 अंकी पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे तर ही फाईल ओपन होईल. आपला 14 MB झालेला आहे. तर बघू शकता भावांनो, आपली फाईल डाउनलोड झालेली आहे. तर तुम्हाला एक सांगतो भावांनो, तुमच्याजवळ फाईल एक्स्ट्रॅक्ट करायचं तुमच्या मोबाईलमध्ये ऑप्शन असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तुमच्याजवळ फाईल एक्स्ट्रॅक्ट करायचं मोबाईलमध्ये ऑप्शन नसेल तर तुम्हाला एक ॲप डाउनलोड करून घ्यावं लागेल. त्या ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर भावना, त्याचा लोगो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. त्या ॲपचं नाव RARA ॲप. तुमच्या अगोदर मोबाईलमध्ये डाउनलोड असेल तर चांगलं. RARA ॲपमधनं तुम्हाला 4 अंकी पासवर्ड टाकून तिथनं तुमची जी फाईल ओपन होईल, तर म्हणून तुम्ही RARA ॲप डाउनलोड करून घ्या. तर त्या फाईलवर क्लिक करायचं तुम्हाला. क्लिक केल्यानंतर बघू शकता रेड आयकॉन तुमच्या RARA ॲपमध्ये ओपन होईल. तर तुम्हाला डिसमिस करायचं. डिसमिस केल्यानंतर अशा प्रकारे PDF गॅलरी अशा प्रकारे फाईलचं नाव येतं. ते एक चौकोन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर बघू शकता डिलीटच्या कडेला एक ॲरोचं निशाण आहे, त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथे काही तुम्हाला छेडछाड करायची नाही. तर बघू शकता कोपऱ्यात एक ओके बटन, त्याच्यावर क्लिक करायचे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला पासवर्ड मागेल. तर पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. पासवर्ड मी टाकून घेतो इथं भावांनो. पासवर्ड टाकल्यानंतर खाली एक ओके बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायचे. बघू शकता आपली फाईल एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे. तर एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, बॅक यायचं. बॅक आल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या फाईल्समध्ये जायचं. मोबाईलच्या फाईल्समध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे 55 HD थंबनेल बाय आरटी टेक्निकल बॉय अशा प्रकारे तुमच्याकडे फाईल मिळून जाईल. तुम्हाला त्या फाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता ड्राईव्ह टुडे व्ह्यूवर ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आवाज येत असेल तर सकाळच्या वेळी हा व्हिडिओ मी शूट करते, त्यामुळे जरा
नॉईजला तुम्ही इग्नोर करा. तर भावांनो बघू शकता आपली त्या फाईलवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या पुढे HD थंबनेल बॅकग्राऊंड दिसतील भावांनो. प्रत्येक आहेत, कलरफुल आहेत. तुम्हाला गेमिंगचे लागले तर गेमिंगचे पण आहेत बघू शकता भावांनो. फाईटचे आहेत, वर्सेसचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता गेमिंगचे पण बॅकग्राऊंड आहेत. तर भावांनो अशा प्रकारे तुम्ही HD थंबनेल बॅकग्राऊंड तुमच्या गॅलरीमध्ये डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. तर मिळूया एखाद्या पुढच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. जो लोग ये वीडियो देख रहा है ना, प्लीज मत देख. अगर देख रहे हो ना तो प्लीज इसको लाइक और फॉलो करके आगे बढ़ा दीजिए. ये लड़का बहुत ही मेहनत कर रहा है. प्लीज इस वीडियो को वायरल कर दो और सुपर से डुपर बना दो प्लीज.